किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। आज आपण अगदी चटपटीत हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। चला आता व्हिडिओला सुरुवात करूया। सुरुवातीला एका पॅन मध्ये 2 पळ्या आपण तेल टाकून घेणार आहोत। तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे आपण टाकून घेणार आहोत। मिरच्या थोड्याशा फ्राय होऊन द्यायच्या आहेत। त्यानंतर यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, थोडासा हिंग आणि पूर्णपणे हे मिश्रण व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया। छान असं मिश्रण परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घेऊयात आणि आपल्याला मीडियम फ्लेम वरतीच या मिश्रणाला छान अशी उकळी फुटून द्यायची। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया। मिश्रण उकळतंय तोपर्यंत इथे 1 बटाटा साल काढून किसून घेऊयात। किसल्यानंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। बटाट्यामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे 3 पाण्याने धुतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेऊयात, म्हणजे तो काळा पडणार नाही। एकीकडे इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे, तर त्या पाण्यामध्ये आपण जो बटाट्याचा किस केलाय तो पाणी निथरून ॲड करून घेऊया। त्यातलं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाहीये, फक्त किस टाकून घ्यायचा आहे आणि तो पुन्हा एकदा मिश्रणाबरोबर एकसाथ हलवून घेऊया। आपल्याला मीडियम फ्लेम वरतीच 5 मिनिट हा किस थोडासा उकळू द्यायचा आहे। त्यानंतर इथे 1 वाटी रवा ॲड करून घ्यायचा आहे। तर 1 वाटी रवा, त्यासाठी आपण 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे। रवा टाकतेवेळी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि रवा टाकल्यानंतर यामध्ये गाठी होऊ शकतात, त्यामुळे पूर्णतः आपल्याला या गाठी मोडून घ्यायच्या आहेत। तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि अजून 5 मिनिटं हे आलटवून पलटवून छान असं परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर फक्त 1 मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे। 1 मिनिटानंतर आपण मिश्रण चेक करूयात, त्यामुळे रवा छान फुलला जातो आणि छान असा शिजतो। तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, तर गॅसची फ्लेम आपण बंद करून घेऊया। तर इथे एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे। तर मी इथे सर्वीकडे तेल लावून त्यावरती आपण जे मिश्रण केले ते काढून घेऊया। गरम असतेवेळीच ही प्रोसेस करायची आहे आणि आपल्याला मिश्रण व्यवस्थित असं सगळीकडे प्लेन करून घ्यायचं आहे। तर इथे एक मी वाटी घेतलेली आहे, तर त्याला तेल लावून आपल्याला हे मिश्रण पटकन असं वरच्या साईडने प्लेन करता येतं। तर इथे मिश्रण प्लेन करून घेतलेलं आहे, तर आपल्याला हे अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि जर घाई असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये हे ठेवू शकता। तर 15 मिनिटानंतर आपण चेक करूया मिश्रण छान सेट झाले, तर सुरीला तेल लावून आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घेऊया। तर याचं स्क्वेअर शेपमध्ये मी कटिंग करून घेत आहे। एकदम मस्त असं कट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान असं। तर याचं आणखीन असं 2 भाग मी करणार आहे ट्रायंगल शेपमध्ये। तर इथे सर्व मी ट्रायंगल शेपमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे। तर इथे तेलही छान कडकडीत गरम झालेलं आहे। सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला हे ट्रायंगल्स यामध्ये सोडायचे आहेत। सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम टू हायेस्ट ठेवायची आहे, एकदम लो करायची नाहीये, कारण याला थोडासा वेळ लागतो, नाही तर मग ते खूप चिटकतात आणि जेव्हा ते खालून पूर्णपणे सुटतात त्यानंतरच आपल्याला हे हलवायचे आहेत। तर मीडियम फ्लेम वरतीच आलटवून पलटवून सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊयात। मस्त तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असा याला कलर सगळीकडून समान आलेला आहे। तर हे आता आपले तयार झालेत, तर हे आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया। तर एकदम टेस्टी, वरतून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे होतात। तर हे पहा, आणि खूप कमीत कमी सामानात। विशेष म्हणजे हे 8 ते 10 दिवस आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण तळून खाऊ शकतो। तर हे कसे होत आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला रेसिपी ट्राय करावी लागेल।
आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे। त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। लवकरच भेटू। बाय।